कोणाचं वरती होतोय मी आता विक्रांत सावंत, नक्कीच विक्रांत सावंतच्या बाजूने. विक्रांत सावंत कृपया कृपया यायचं. विक्रांत सावंत संघ मालक नको आहे मला, कर्णधाराचा वय जो टच केला गेलाय तोच पाहिजे. विक्रांत सावंत कृपया पुढे यायचं. विक्रांत सावंत विक्रांत सावंत विक्रांत सावंत यायचंय. थँक्यू डीजे. विक्रांत सावंत नाणेफेक जिंकले. विक्रांत सावंत कर्णधार, चला कर्णधार विक्रांत सावंत. डिसिजन कॅप्टन या, नाहीतर पेनल्टी असेल, विनंती असेल. चला कर्णधार दोन्ही संघाचे कर्णधार या. एक एक पाऊल तरी या. विक्रांत सावंत कर्णधार, विक्रांत सावंत कर्णधार. लाईव्ह करतोय आपण टेलिकास्ट. नाराज केले विक्रांत सावंत. नाणेफेक जिंकले, आता डिसिजन काय असेल तुझा? नक्कीच आम्ही नाणेफेक जिंकून बॉलिंगचा निर्णय घेऊ. क्षेत्ररक्षण का? कारण की माझ्याकडे बघायला गेलं तर मी अजिंक्य भुते असेल किंवा विक्रांत सावंत, शुभम साळवी असेल, मयूर पिंपरकर किंवा राहुल मांजरेकर, माझ्याकडे बॉलरची खूप संख्या आहे. त्यामुळे मी बॉलिंग पहिली स्वीकारून कमीत कमी धाव्यांमध्ये रोखण्याचा प्रयत्न करेन समोरच्या टीमला. त्यामुळे मी बॉलिंगचा निर्णय पहिला घेतलेला आहे. पण किती धावांच्या आत रोखण्याचा प्रयत्न तू या खेळांगणावरती करशील? 4 ओव्हरमध्ये मी कमीत कमी एक 50 ते 55 धावांच्या आतमध्ये रोखण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ही माझ्या बॉलरकडून मी अपेक्षा करतो. नक्कीच थँक्यू. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. त्यानंतर आणि मी सर्वात जास्त धन्यवाद द्यायला बोलतो महेशदादा चव्हाण यांना की ही ट्रॉफी ह्या मॅचची होणारी जी ट्रॉफी आहे ही त्यांच्याकडून स्पॉन्सर केलेली आहे. तुम्ही ट्रॉफी बघू शकता. एक आगळी वेगळी वर्ल्ड कप सारखी ट्रॉफी आहे. आणि 2 वर्ष गेली, 2 वर्ष त्यांच्या मनात हे चालू आहे की हे सर्व करणं, ही मॅच घेणं. पण कुठेतरी सर्वच टीममधील टॉप प्लेयर इथे तुम्हाला दिसून येतील सगळ्या टीममधून. आणि नक्कीच मी त्यांना धन्यवाद देतो. थँक्यू. त्यानंतर ओमकार केदार सर आपल्याकडे जोडले जातात. नाणेफेक हरली, आता पहिल्यांदा फलंदाजी करायला लागते आणि फलंदाजी करत असताना किती धावांपर्यंत मजल तू मारशील? आतापर्यंत झालेल्या सामन्यात 60 धावा खूप वाटत आहेत, पण त्या पण चेस होत आहेत. 70 धावा तरी बनवू शकतो आम्ही, अशी आमच्याकडे फलंदाजी आहे. तरी पण आम्ही 60 धावा बनवू ही आमच्याकडं अपेक्षा ठेवतो माझ्या टीमकडे, माझ्याकडून सुद्धा. कारण 60 धावा सुद्धा इथे चेस होत आहेत, पण गोलंदाजी सुद्धा होते. कारण इथे खेळपट्टी विचार करता खेळपट्टीचा टप्पा कधी कधी बसतोय तर कधी उठतोय. त्यामुळे बॅटिंग करताना सुद्धा समजत नाही का की चेंडू कसा खेळायचा आहे. त्यामुळे आमची अशी अपेक्षा असेल की आम्ही 60+ धावा करू आणि त्यांना आम्ही हरू. धन्यवाद. दोन मिनटं. मला तुम्हाला एक सर विचारायचं आहे की 2 बंधू वेगवेगळ्या टीममध्ये खेळत आहेत, याबद्दल काय सांगाल? आपली काय प्रतिक्रिया? मी आणि मिथिल 2018-19 पासून आमचं करिअर चालू केलं क्रिकेटमध्ये आणि आत्तापर्यंत आम्ही एकत्र खेळतोय. पण ही मानेवाडी प्रीमियर लीग, सॉरी गणपती प्रीमियर लीग आणि केदारवाडी प्रीमियर लीग ह्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे खेळतो. त्याचं कारणच तेच आहे की आपले प्लेयर एकत्र खेळू का वेगळे खेळू, ते आपण एकमेकांसमोर आपण दाखवायचं की जिंकणं महत्त्वाचं, आपण किती चांगले आहोत. जिंकणं महत्त्वाचं असलं तरी सुद्धा एक खेळाडू वृत्ती, आपण प्रत्येक टीममध्ये आपण एकत्र खेळत असतो, पण एकदा वेगळे खेळून आपण बघूया काय होत आहे, ही माझी अपेक्षा आहे. इथे जे सगळे खेळाडू आहेत त्यांना माझी विनंती असेल की असंच एक्झिबिशन सामना खेळण्यासाठी आपण सुद्धा तयार राहा. पुढच्या वर्षी आपण या ठिकाणी एन्जॉय पुन्हा करूया केदारवाडी प्रीमियर लीगमध्ये 4थ्या पर्वाला.
चला थँक्यू. कॉम्बॉक्स मध्ये ते बदल केला जाईल. आपल्या बरोबर या क्षेत्रातील एक गुलंदाबाज आपल्या बरोबर जोडले जातोय. ओटी सर. धन्यवाद. पुन्हा एकदा जातोय मी या मैदानाकडे जात असताना पाहिलं तर इकडे ओंकार केदार आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच या संघामध्ये सगळे टॉपर्स पाहायला मिळतात. प्राथमिक फलंदाज प्रत्येक संघामध्ये ज्या संघामध्ये जे अनुभव त्यामध्ये प्राथमिक फलंदाज नक्कीच फलंदाजीच सगळे उत्तम केलेले पाहायला मिळतात. आणि तिकडे पाहिलं तर विक्रांत सावंत सोडणार त्या निखिल केदार सोडणार तर बाकीचे जे प्लेअर आहेत त्यामध्ये रुपेश असेल किंवा शुभम असेल असे पोहोचते तसे 2 ते 3 प्लेअर टॉपर्समध्ये सतत फलंदाजी करणार आहेत. नक्कीच इकडे उजवी बाजू निखिल केदारच्या संघाची नक्कीच राहील. परंतु तसा असताना विक्रांत सावंत येतात आजचा नेतृत्व आणि यादरम्यान नक्कीच इथे टॉपर्स पाहायला पाहिजे सगळे आणि टॉपर्समध्ये विक्रांत सावंत स्वतःच्या संघाचं नेतृत्व करत होते. समोर सूर्याच्या म्हणजे आई त्याचा साथीदार परंतु दोघंही आपल्या संघाचं नेतृत्व करत असताना पाहिलं तर नक्कीच टॉपर्सच्या बाबतीत जातात. सूर्य असेल त्यानंतर यामध्ये स्वस्तिक सावली असेल सीओ गुरुजवळी असेल निखिल केदार सुद्धा अशी नक्कीच ही फक्त बाजू पाहायला मिळते. क्षेत्ररक्षणाची जर बाजू पाहिली तर नक्कीच निखिल केदारच्या बाजूने क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतं. बरोबर ही जी 3 निवड मला पाहायला मिळते तर नक्कीच तिकडे थोडंसं गोलंदाजीची बाजू मजबूत करताना पाहायला मिळते. अजिंक्य भुजे पाहायला मिळतो. नक्कीच या टुर्नामेंटमध्ये अतिशय चांगली फलंदाजी केलेला गोपाल प्रसाद आतापर्यंत खेळलेला आणि या टुर्नामेंटमध्ये सुहास कितेवर नजर सुद्धा राहील फलंदाजीच्या बाबतीमध्ये. आणि याबरोबर पुढे एकदा मैदानाकडे जात असताना प्राथमिक फलंदाज म्हणून मैदानामध्ये दाखल झाला होता. निखिल केदार पाहिजे आणि लेफ्ट फलंदाज नाश पाहिजे होतं. निनाद गुरु आणि समोर अजिंक्य भुजे बॉलिंग मार करता यार होता. पहिला चेंडू टाकला होता चेंडू अतिरिक्त चेंडू टाकला गेला चेंडू आणि सुधावताना टाकला मिळतो. नक्कीच या मैदानावर चांगला सामना पाहायला मिळेल. टॉपर्स विरुद्ध टॉपर्स चेंडू घेतला गेला आणि याबरोबर एक धावांवर सुरुवात केली अजिंक्यने आणि मात्र पुन्हा एकदा सुरुवातीला ओंकार केदार चांगला फटका पाहायला मिळतो. तिच्या बाबतीत वाटप पाहायला फार बरा पाहायला मिळतो. मात्र उपचार करावं लागणार अजिंक्यला कारण काय ते आता पाहू शकतो. मात्र रफी तर रचना जाणार कारण सुरू नाहीतर ते नक्कीच कुठेतरी नक्कीच धावा वगैरे निघताना पाहायला मिळतात. तयार धावा कुठेतरी विक्रांत सावंत आपली स्वतःची मॅच असताना सुद्धा नक्कीच तिथे कुठेतरी स्वतः करण्यावर असताना कुठेतरी बॅटिंगला त्याला बॅटिंग लावण्याचा तयार धावा पाहायला मिळते. पुन्हा अजिंक्य बॉलिंगवर तयार होता. ओटीसाठी पुन्हा एक धाव मात्र एक धाव मात्र मिळताना पाहायला मिळतो. क्रिकेटच्या पाठीमागे चांगले यष्टीरक्षण करताना पाहायला मिळतो. देखील सुभाष अभिषेक सुंदर आतापर्यंत 2 धावा अडकवलेला पाहायला मिळतात. आता थोडासा अकुबताचा चेंडू पाहायला गेला थोडासा कॅबमध्ये घेऊन खेळण्याचा देखील प्रयत्न पाहायला मिळाला. चेंडू जातो चेंडूची घंटा होत असताना मात्र धावताना पाहायला मिळते. आता मात्र खूप आता अत्यंत वाईट असलेला चेंडू गोलंदाजाला एक धाव नक्कीच वाईटच्या स्वरूपात आणि आता मात्र वारंवार घोषणा म्हणजे आत्मविश्वास वाढवताना पाहायला मिळतो. गोलंदाजीचा परंतु सुंदर सात करण्याचा प्रयत्न आणि एक 4 धावा पाहायला मिळतो. वारंवार आत्मविश्वास वाढवताना गोलंदाजीचा एक धाव मात्र बाहेरची दिशेने
पाहायला मिळतं. योगेश पालकर विनंती असेल कॉम्बॉक्स मध्ये या. योगेश पालकर सर विनंती असेल कॉम्बॉक्स मध्ये या त्वरित. सुरेश मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर सूरज होते या बद्दल राहिला या पंचक्रोशीमध्ये आणि पाहिलं तर विक्रांत सावंत आणि सूरज होते दोनही एका संघावर संघाकडे खेळताना आपल्याला पाहायला मिळतात आणि याचाच परिणाम बघूया या सामन्यामध्ये परस्पर विरोधी खेळताना पाहायला मिळतील. कारण तीन निवडताना सुद्धा त्याच पद्धतीने दोन्ही टॉपर्स घेत असताना एक टॉपर शिकले तर एक टॉपर तिकडे टाकला गेला. इकडे पाहिलं तर तिथे इकडे ओंकार तिकडे सूरज तिकडे तो विक्रांत तिकडे आहे आणि त्यानंतर मग चेतन तिकडे आहे दिना तिकडे आहे आणि पाहूया फक्त इशारा काही दोन धावा इतर बॅटकडे जाताना चेतन पाहायला विक्रांत नक्कीच खुश असेल. ओंकार बसताना दोन धावा केल्या कारण चांगली गोलंदाजी भागामध्ये पहिल्या चेतुवरती किनारा बाद करत 5 षटकांचा सामना असेल. 5 गोलंदाजी वापरावे लागतील परंतु पुन्हा एकदा विक्रांत सावंत ही भारतीयमध्ये चेंडू टाकला देखील टीमांकडून चांगलं संरक्षण होताना पाहायला मिळतं. वाईट चेंडू पटकनचा इशारा येतो आणि एक धाव मात्र या चेंडूवरती पाहायला मिळते. नक्कीच इथे चांगली गोलंदाजी होत असताना कुठेतरी अतिशय धावा देताना पाहायला मिळतं विक्रांत सावंत आणि चेंडू पकडला पुन्हा कर्नाटकामध्ये पुढे जाणारा चेंडू वाईट येतो. नक्कीच कुठेतरी हसतोय जवाब हसतोय कारण विक्रांत सारखा गोलंदाज इतर केला कारण बऱ्याच दिवसानंतर माध्यमांमध्ये पहिल्यांदाच विक्रांतच्या गोलंदाजीवर क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतं. आणि एकाच चेंडू आपण आपल्याला चेंडू पाहायला मिळाला केला आणि सूरज होते मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळतोय. दुसरा मोहरा मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळतो. दुसरा टॉपर मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळतो. मित्रांनो पहा टॉपर्स विरुद्ध टॉपर्स ही मॅच आणि ही मॅच होत असताना टॉपर्स या पंचक्रोशीमध्ये जबरदस्त फलंदाजी करत असतात. आपल्या संघासाठी स्वतःच्या संघासाठी करत असतात. मात्र या सामन्यामध्ये जवळजवळ निष्फळ ठरताना पाहायला मिळतात. नक्कीच तिथे विक्रांत सावंत आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करताना पाहायला मिळतोय. नक्कीच एक चांगली बाजू विक्रांतच्या माध्यमातून पाहायला मिळतात. मात्र सुयश गुरुजवळ सुयश गुरुजवळ समोर विक्रांत सावंत बघूया अशा पद्धतीने फलंदाजी करणारा सुयश गुरुजवळीचा तर चेंडू टाकला गेला जवळ दोच्या लांबी जवळ चेंडू टाकला गेला म्हणजे हत्तीत चेंडू म्हटलं जातं या चेंडूला परंतु चेंडूने उसने घेतली नाही. सुयोग रस्त्यामध्ये चेंडू त्यात करण्याचा प्रयत्न केला परंतु त्यात होता करता आला आणि तो सुयोग गुरुजवळ म्हणजे या सामन्यामधला एकच लीडर म्हणून जवळजवळ डिक्लेअर होतो तो विक्रांत सावंत. परत 3 टॉपर्सच्या पंचक्रोशीमध्ये वेगवेगळ्या संघाचे 3 टॉपर त्याने आपल्या गोलंदाजीवरती बोल्ड स्वरूपात बाद केले. मित्रांनो लक्षात घ्या बोल्ड स्वरूपात बाद केले. हीच तर खासियत आहे विक्रांत सावंत याची आणि भगवतीनगर संघाकडून खेळणारा हा खेळाडू चांगली गोलंदाजी करतो. आपल्या संघासाठी करतोय या सामन्यासाठी करतोय आणि आपण नवीन फलंदाज मैदानावरती दाखल झाला तो या गावाचे फोटो बघूया कशा पद्धतीने सॉरी योगेश भिडे बघूया आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतोय. त्यांच्या मानवाडी संघाकडून खेळणारा हा फलंदाज पहिला मात्र पहिला टॅप केला गेला नक्कीच विक्रांत सावंतच्या फलंदाजा पहिला टॉपरला खेळला गेला आणि धाव संघामध्ये 2 षटकाच्या समाप्तीनंतर धाव संघ आलेली 3-25. रॉयल किंग गणपती बोय या संघाचे संघाला सुशील बुद्धे आणि सुपर किंग गणपती बोय या संघाचे संघाला मौर्य ऑटोस्पोर्ट दोन्ही संघादरम्यान झालेला हा सामना पुन्हा मात्र राहुल मांजरेकर समोर ओंकार केदार आपली बाजू भरून ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच केला गेला. आता होताना पाहायला मिळतो राहुल मांजरेकर पहिला चेंडू फलंदाज करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा फिट झाला. याबाबतच्या सामन्यामध्ये सुद्धा राहुल हातामधून चेंडू निसटला. नक्कीच कुठेतरी फिल्डिंग राहुलच्या माध्यमातून पाहायला मिळाली आणि थोडासा नाराज नक्कीच असेल कारण चौकार पेटो या चेंडूवरती आणि त्यानंतर पुन्हा राहुल बॉलिंग करतो आरोपाला
राहुल मांजरेकर पुन्हा पुन्हा एकदा इशारा वाईट चेंडू येतो आणि अतिरिक्त धाव पाहायला मिळतो या चेंडूवरती वाईट स्वरूपात फक्त बॅटिंग करतात बरोबर आणि आता सुपर चेंडू सुपर क्लॅप करणारा पहिला चेंडूने आपले बॅटचा चेंडू नक्कीच वाईट करा नक्कीच क्लॅप करणारा सुटले आणि चेतन गोरपर्यंत हातामध्ये जाऊन विसरताना पाहायला मिळतो त्याबरोबर पुन्हा एकदा क्लॅप आतापर्यंत सुपर क्लॅप करण्याचा प्रयत्न केला यशस्वी होतो चौकारासाठी आणि या 4 धावा पाहायला मिळतील जिल्हा परिषद गट शिवसेना विभाग प्रमुख श्री अभिजित बनवटकर यांच्याकडून मंडळासाठी म्हणजे केदार प्रीमियर लीग यासाठी केदारवाडी यांच्यासाठी 10,000 रुपयाचं पारितोषिक त्यांची कल्पना झाली मंडळाच्या पदापूर्वक आभारी आहे धन्यवाद आपल्या अशा पॅटर्नमुळे नक्कीच अशा टुर्नामेंट आपण यशस्वी करत असतो अभिजित बनवटकर आपल्याला विनंती आहे की आपण कृपया काठावर कक्षामध्ये येऊन बसायचं आपल्याला विनंती आहे आपण कृपया काठावर कक्षामध्ये येऊन बसायचं आणि धावसंख्या झाली ती 3 षटकानंतर 41 मित्रांनो एक आठवण करतोय 25 मार्च ते 29 मार्च या दरम्यान जयवैरी चषक जयवैरी बुधवाडी चषक नाईट स्वरूपात नाईटच्या कोरम टुर्नामेंट या दरवर्षी भरवल्या जातात या 25 ते 29 मार्च या दरम्यान भरवण्यात येणार आहे कृपया या स्पर्धेला सुद्धा आपण सगळ्यांचा आनंद घ्यायचा आहे ज्यांना कोणाला या स्पर्धेमध्ये खेळायचंय त्यांना संघ दाखल करायचंय आणि आपापले संघ नक्कीच दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण संघ दाखल करायचे योगेश भिडे निखिल केदार लोकल आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतो आतापर्यंत फुलटॉप चेंडू वरती टॅप केला 2 धावा नक्कीच पाहायला मिळतील 2 धावांवरती समाधान मानावं लागतं चेंडूमध्ये किनाऱ्याशीचा बाहेर जात असताना जवळजवळ जाळ्याच्या बाहेर चेंडू निघून गेला नक्कीच तो परत येईल काही वेळातच परत येईल नक्कीच करणं आहे ना चेंडू शेवटच्या षटक चेंडू येणं बाकी या षटकातील चेंडू येणं बाकी आहे चेंडूवरती योगेश भिडे बघूया कशी फलंदाज लेट्स प्ले थोडंसं टेक्निकल इश्यू आहे लाईव्ह करतो त्यामुळे आपल्याला उशीर होईल जाऊया अतिथी मान्यवर आपल्या बरोबर जोडले गेलेत नितीन केदार गोलंदाजी पार्क समोर असेल अंडर क्रिकेटचा बेतात बादशाह ज्याला ओळखला जातो या पंचकोशीमध्ये तो इथे घेण्यासाठी सिद्ध झाला असतील पहिला चेंडू बेतीचा यावी फेस करतोय या रडार मध्ये सापडलेला चेंडू भिरकावून दिला जातोय चेंडू विकेट क्षेत्रामध्ये 2 धावा जाहीर क्षेत्रामध्ये जातोय धावमध्ये पोहोचलाय 47 धावसंख्येवरती विक्रांत सावंत आपण पाहतोय चेहऱ्यावरती असलेला गोड स्माईल हा थोडासा दुखतोय वाटतं हातामध्ये इतर घातलाय नेक्स्ट बॉल यावेळी टाकला लेफ्ट करण्याचा प्रयत्न होता फिंगर रोल बॅटिंग डिलिव्हरी ती ऑन करायची आहे सुवास किती पाहायचा होता चेंडू त्याच्याकडे गेला होता अजून पण चेंडू फील्ड नव्हता झाला
योगेश भिडे ट्रॉफी सुरू खेळण्यासाठी त्याची त्याला असेल बाबा सर्वांचा लाडका योगू यावेळी टाकलेला चेंडू वाईट बॉलचा इशारा क्रिकेट पार्टनर क्रमांक मोडला गेला टोटली 22 धावा अतिरिक्त चेंडू थोडेसे घातक इथे ठरू शकतात घातक ठरणारी गोलंदाजी इथे रोखणं गरजेचं आहे आणि रोखणं देखील माहिती आहे स्वतः घरडू क्रीडांगणामध्ये खेळतोय यावेळी सापडलेला चेंडू डब्बे में डब्बा डब्बे में केक घुटना टेक तमाशा देख लाजवाब फटका होता एक पॉइंट टीमला आणि त्याच्यासाठी लफडा अतिशय सुंदर होता आणि बिटिलला चर्चा केल्यानंतर काही समजलंय का काही उमगेल का यावेळी पाहण्यासारखं असेल जमे खेळगडीच्या दिशेने यावेळी रक्षक चुकलाय पुढे एकदा मुकला असेल वाईट प्लस एक टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळत आहेत फक्त एकच धाव असेल यावेळी टाकलेला चेंडू हा स्वेअर डिलिव्हरी पंच पिंटूजी गावणकर सर दोन हात खिशामध्ये आणि त्यानंतर काय तो इशारा यावेळी दिलाय लाजबाब होता लाजबाब इशारा क्रिकेट पाटलावरील वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय धावफलक पोहोचला असेल टीमची टोटल धावसंख्या 59 आणि एक धाव ऍड केली जाते धावसंख्या 60 वरती दान पोहोचली आहे आपण पाहतोय केदारवाडी प्रीमियर लीग 2K25 पर्व तिसरं आणि तिसऱ्या पर्वामध्ये एक फायनली संघ फ्रेंड संघ गावलाय दुसरा खोल असणार आहे एक्झिबिशन सामना पण खेळतोय यावेळी काय घडलं असेल नॉस्टेगेंडचा फलंदाज सुटला होता रनआउटची संधी होती धावसंख्या टोटल टीमची टोटल बनवली गेली आहे 60 आणि 61 धावांचं टार्गेट इथे ठेवलं जातंय आमचे स्कोरर महेश देवरुखकर सर सांगतायत की तेवढ्याच धावा बनवल्यात 60-61 धावांचं टार्गेट
डिलिव्हरी त्याच्यासाठी ओळखला जाणारा योगेश इथे दाखल केला जातोय. योगेशकडे जादू आहे. चंडिका मानेवाडी संघाचा चंडिका मानेवाडी संघाकडून मी खेळलोय. 100% प्रतिदान देणारा होणार नोंदली एकच जर कोणी असेल पिंटू गावडकर असेल त्यानंतर त्याच्या जोडीत चालणारा योगू. पहिलाच बॉल लेफ्टन यावेळी ठरला होता. वाईट डिलिव्हरी इथे दिली जाते. क्रिकेट प्राटलावर नियम क्रमांक मोडला जातोय 22वा. हम ॲटिट्यूड वही दिखाते हे. तिथे लोक तुमच्या अवकात दाखवतात. अवकात आणि ॲटिट्यूड आता दोन्ही दाखवणे यावे गरजेचं असेल. नेक्स्ट बॉल अगदी रडार मध्ये सापडलाय. दुसऱ्या इनिंग मधला पहिला येतोय केपीएलचा चौकार. केपीएल चौकार त्यानंतर झालेली क्रीडांगणामध्ये सन्नाटा. सन्नाटाचं कारण आहे हा एक्झिबिशन सामना बबनजी भुते आणि मोरिया वॉटर स्पोर्ट दोन संघांमध्ये होणार आहे. धावा सुरू होते. यातनंतर टाकलं चेंडू डानी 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 गोल. विक्रम सावंत क्रीडांगणाच्या बाहेर. आणि ज्या प्रकारे क्रीडांगणामध्ये विकेट गेली मोरिया वॉटर स्पोर्ट्स संघाचा आवाज नक्कीच यायला लागला. आणि त्यानंतर या स्पर्धेमध्ये अर्धषटकाची जी खेळी केली गेली होती तो मिथिल केदार क्रीडांगणाच्या दिशेने ते दाखल केला जातोय. वैयक्तिक 54 धावांची खेळी केली गेली होती आणि सामना सिंगल हाती आपल्या संघाला जिंकून दिला गेला होता. तो मिथिल केदार पुढे एकदा यावेळी सज्ज झाला असेल. समोर असेल योगू. यावेळी एकटन टाकलेला चेंडू ओमकार खेळदार इथे सफलपूर्वक ठरतोय अडवतोय. ओमी या नावाने प्रसिद्ध आहे. क्रिकेट असेल अथवा व्हॉलीबॉल या खेळाच्या माध्यमातून दर्जेदार खेळ हा डोम क्रिकेटमध्ये आपण पाहतोय. यावेळी टाकलेला चेंडू लाजवाब क्षेत्ररक्षण सुमित कुळ्याच्या माध्यमातून इथे घडलं जातोय. आपल्या संघासाठी धावा रोखायच्या आहेत. तन आणि धन हे नेहमीच रोखावं लागतं. एका गोष्टीवरती तन आणि धन इथे मारलं जात आहे. दुनिया षटकातील निर्णायक चेंडू इथे शिल्लक राहिली असेल. पंचांच्या उजव्या तोड अर्थातच काय हरंड विकेटने गोलंदाजी करतोय. हटम क्रिकेटचा खेळ आपण पाहतोय. यावेळी टाकलेला चेंडू मॅजिक डिलिव्हरी इथे पुढे एकदा पाहायला भेटली आहे. चेंडू पडल्यानंतर जवळपास अर्धा फुटा वळण घेणारा चेंडू इथे टाकला जातोय. नौक्या चेंडूवरती काय गोलंदाजी केली जाते. आमचे स्कोरर महेश देऊळकर सर यांच्या अध्यक्षतेच्या स्पर्धेचं रन लिहिले जात आहेत. प्रत्येक रन आहेत. आतापर्यंत खेळीला फटका ओमकार केदार लाजवाब अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण आम्ही केलं जात आहे. दरम्यान आतापर्यंत सुंदर टॅप केला गेला. नक्कीच 4 धावा वसूल केल्या गेल्या. ऑफस्टंप हे सोडून जाणारा चेंडू पाहायला मिळाला होता आणि त्यावरती सुंदररित्या फटका पाहायला मिळाला. दाजीच्या बॅट मधून 4 धावा. धावा संख्या बनवायची होती 61 धावा. आणि पुन्हा एकदा फ्रंट केला गेला. टॅप केला गेला. सोनाची पोत आहे इथे पाहिलं तर नक्कीच या संघामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो आपण पाहतोय टॉपर्स आहेत. चांगले बॅट्समन आहेत. चांगले गोलंदाज आहेत. आणि पाहिलं तर चांगले क्षेत्ररक्षक सुद्धा याच सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मात्र समोरून पाहता येतोय मुन्ना चांगली गोलंदाजी करताना पाहिला. चांगली फलंदाजी आजूच्या माध्यमातून होताना पाहायला मिळते. निर्धाव चेंडू जातोय. फील्ड केला जातोय. स्वस्तिकच्या माध्यमातून ऑफ साईडला चेंडू मात्र हलक्या हाताने फील्ड केला गेला. निर्धाव चेंडू जातोय. अजूनही काही चेंडू नशिक दुसऱ्या षटकामध्ये गोल्डन चहाचा झेल तर सुटला. परंतु झेलला जर हात घातला नसता योगूने तर नक्कीच अजूला बॉक्स आउट स्वरूपात बाद होताना पाहायला मिळालं असतं. परंतु योगूचा हा एक धाडसी निर्णय सुद्धा पाहायला मिळाला. एका हाताने चेंडू नक्कीच डाव्या हाताने फील्ड करण्याचा प्रयत्न योगूचा पाहायला मिळाला इथे. आणि या दरम्यान आता मात्र चेंडू चांगला चेंडू पाहायला मिळतोय. निर्णय मोरिया वॉटर स्पोर्ट्स वगळून चांगलं क्षेत्ररक्षण होताना चांगली गोलंदाजी होताना पाहायला मिळते. नक्कीच चांगली वाहवा मिळवताना पाहायला मिळते. आता मात्र
चांगली गोलंदाजी म्हटल्यानंतर मात्र मुन्नाने एक वाईट टाकला, मात्र अतिरिक्त धावा देताना पाहायला मिळत होतं. मुन्ना धावा देणार, अजूनही धावांचा रतीबा आहे, अजूनही 2 षटकं येणं बाकी आणि या दरम्यान अजूनही हा दुसरा चौकार या षटकातील पाहायला मिळतोय आणि 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या झाली ती 12. आता मात्र मिथिल केदार स्ट्राईक घेतलाय, त्यांना पाहायला मिळते. समोर आहे तो यश साळवी, पहिला चेंडू यश साळवीचा पाहिला एवढं सुद्धा चापडला नाही, चेंडू नो आणि एक अतिरिक्त धावाच्या 2 धावा मिळतात या चेंडूवरती. कुठेतरी हातातून चेंडू सटकलेला पाहायला मिळतोय यशच्या माध्यमातून. 2 अतिरिक्त धावा दिल्यानंतर आता मात्र मिथिलला पर्वणी असणार आहे. मिथिल बघूया चांगली फलंदाजी करतो का, पुन्हा एकदा पंचांनी नो दंड दिला गेलाय गोलंदाजाला. सलग दुसरा नो टाकल्यानंतर थोडीशी टीम मिटिंग केली गेली योग व्हिडिओ कुठेतरी, आणि कुठेतरी टीम मिटिंग नक्कीच कुठेतरी चेंजच्या स्वरूपात जाणार, कारण मोरिया वॉटर स्पोर्ट्स संघ चिंतेचं वातावरण निर्माण करताना पाहायला मिळतं यशच्या गोलंदाजीवर, आणि कुठेतरी नक्कीच चेंज करण्याच्या निर्णयाप्रत जाणार. बघूया बॉलिंग बरोबर कोण येणार, कारण गोलंदाजाचा रतीब पाहायला मिळतोय. धावा संख्या झाली होती 15 धावा. गोलंदाजाचा रतीब पाहायला मिळतोय इथे या सामन्या दरम्यान. या संघाकडे पाहिलं तर सुमित कोळी अजून गोलंदाजीला यायचं आहे, सूरज भुते गोलंदाजीला यायचं आहे, निनाद तर फ्रेश ओव्हर निनाद सुर्वे गोलंदाजीला येताना पाहायला मिळतोय, आणि पहिला सुद्धा 9 चेंडू आणि 1 धाव अशा 2 धाव पाहायला मिळत आहेत. जसं यशने सोडला तसं निनादने त्या यशने सोडलेल्या चेंडूवरती नक्कीच सुरुवात करून दिले. 9 चेंडू प्लस 1. आणि ओमकार पुन्हा एकदा फसलाय, आणि नक्कीच चेंडू खाली येत असताना कुठेतरी फसला चेंडू, आणि 4 धावा पाहायला मिळतात या चेंडूवरती. आवाज नक्कीच येतो मोरिया वॉटर स्पोर्ट्स संघाकडून पाहायला मिळाला तर नक्कीच एक चांगली मॅच पाहायला मिळेल. धावा संख्या 61 बनवायची आहे आतापर्यंत. चौकार पहिला चौकार नाही तर स्वराज होते टॉपर्स या पंचक्रोशीतील 2 टॉपर्स क्षेत्ररक्षक पाहायला मिळतात तिथे. मिथिल ओमकार केदार आणि सूरज भुते याच्या माध्यमातून लॉंग ऑफच्या दिशेने चांगले क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतात. वारंवार तेच 2 टॉपर्स आता क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतात. आता मात्र निनाद सुर्वे वारंवार चांगली फलंदाजी पाहायला मिळाली होती. मिथिलच्या माध्यमातून चेंडू टाकला गेलाय, वाईट स्वरूपाचा चेंडू पाहायला मिळाला. योग उभिडे 1 2 1 2 2 1 2 3 4 5 नाही. एक्झिबिशन मॅच चालू आहे, आणि या एक्झिबिशन मॅच मध्ये आता मात्र सूरजने थोडासा कमी उंची घेतली होती. नक्कीच जम्प घेण्याचा प्रयत्न नक्कीच झाला होता. 4 धावा मिळतात या चेंडूवरती. मिथिलने हार मारली नाही, अजूनही एक षटक येणं बाकी आहे. नक्कीच मिथिल चांगली फलंदाजी करणं गरजेचं आहे. धावा संख्या होते या दरम्यान 26 धावा. 8 चेंडू 35 धावांची गरज आहे. 9 चेंडू आणि 1 डिक्लेअर. नक्कीच मिथिल केदार आम्हाला वाचवायचंय. नक्कीच
नाही नाही इथे आम्हाला खाली बसावं लागेल, खाली टेबलाच्या खालून कॉमेंट्री करावी लागेल, कारण चेंडू जर आमच्या डोक्याला कुठेतरी लागला तर आम्हाला परत 2 दिवस घरी बसावं लागेल. तर काय हरकत नाही, मॅच आहे, मॅच मध्ये काही होऊ शकतं. मिथिल चांगली फलंदाजी करतोय, अजूनही 33 धावा, 8 चेंडू 33 धावा. मिथिल केदार चांगली फलंदाजी करणार, अजूनही 2 चेंडू या षटकातील येणं बाकी आहे. आणि मिथिलचा हा आत्महत्या म्हणेन मी, कारण लेग स्पिन मारा आणि नाद सुरू यशस्वी होताना पाहायला मिळतोय मैदानाच्या बाहेर जाताना. यशस्वी होताना पाहायला मिळतोय. आता मात्र सुहास गीते या पूर्ण स्पर्धेचा जर विचार केला तर गोपाळ कृष्ण संघाकडून खेळत असताना सुहासने चांगली फलंदाजी केली आपल्या संघासाठी. तो सुहास फलंदाजीला आल्याने पहिला चेंडू थोडासा चेंडू वाईड एरियाचा वापर केला गेला, डिक्लेअर बाउंड्रीच्या बाहेर सुयोगला फसवून चेंडू निघून गेला आणि 1 धाव मात्र निघते. 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावा संख्या झाली ती 29 म्हणजे 29. 6 चेंडू 32 धावा. मालगुणी गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू नक्कीच सुमित कोले. 6 चेंडू 32 धावा, जिथे 6 चेंडू 56 धावा झाल्या तिथे नक्कीच इथे अजू समोर आहे. अजू बघूया, पहिला चेंडू टॅप केला अजून, थोडासा बॉडी लँग्वेज पाहिली तर अजूचे कुठेतरी 56-32 धावा होणार नाहीत की काय, परंतु प्रयत्न करणं गरजेचं. प्रयत्न केला तर नक्कीच कुठेतरी जवळ जाऊ शकाल. कधी एका दुसऱ्या 9 चेंडू मिळेल, 9 चेंडूवरती यशस्वी होऊ शकाल. 2 धावा मात्र या चेंडूवरती पाहायला मिळतील आणि अजूनही 30 धावा. 5 चेंडू 30 धावा. यानंतर दुसरा सेमीफायनल सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा वाईट चेंडू सुमितच्या माध्यमातून पाहिल्या पंचाने दंडित केलं गेलं. नियम क्रमांक 22 इथे वापरला गेलाय सुमितच्या माध्यमातून आणि इथे टॅप केला ओमे. चांगले, पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण. जर बेस्ट फिल्डर आपल्या पंचक्रोशीतून पाहायला मिळाला तर नक्कीच ओमकार केदारला निवडलं जातं, कारण MPL मध्ये मानेवाडी प्रीमियर लीग मध्ये त्याचाच परिणाम आपण पाहत होतो. ओमकारला ज्यावेळेला जयभरीला घेतलं गेलं त्यावेळेला खरा फिल्डिंगच्या त्याच्या नमुन्यावरती नक्कीच त्याला घेतलं गेलं होतं आणि हा चेंडू पुन्हा एकदा मैदानावरती त्याला पाहायला मिळतोय. आणि आता धाव चेंडू जाताना मात्र सुंदर असं गोलंदाजीचं नमुना इथे पाहायला मिळतोय. तो सुमितच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. सुहासला माहिती आहे आपल्याला काय मारायचं नाही, खाली उभं राहायचंय. नक्कीच त्याला इथे 1 धाव पाहायला मिळते. अजूच्या माध्यमातून बॉडी लँग्वेज अजूची सांगते की कुठेतरी सामना सोडून दिल्यासारखा खेळताना पाहायला मिळतोय. बाहेर मारायचं नाही, कारण सामना जवळ जाऊन पोहोचलाय. तो मोरिया ऑटो स्पोर्ट्स संघ नक्कीच विजय जल्लोष करतील आणि हा सामना इथे संपता विजयी होतोय तो मोरिया ऑटो स्पोर्ट्स संघ. कृपया चेंडू आतमध्ये द्यायचा आहे. भूषणजी मयेकर आपल्याला विनंती आहे, चेंडू आतमध्ये द्यायचा आहे. मोरे